नाहीये ना, मग स्ट्रक्चर ऑडिट मागता कशाला तुम्ही? मागायची गरज नाही ना. जर तुम्ही ठरवणार असाल तर स्ट्रक्चर ऑडिट मागायची गरज काय? हो साहेब, त्या स्ट्रक्चर ऑडिट मध्ये त्यांनी सांगितलं की त्याच्या नावात बदल झाले, बाकी सगळी कागदपत्र स्ट्रक्चर ऑडिट असं सांगता की होल्डिंगचं काढा. बघताय काय? होल्डिंगचं वाचून टाका, बॅनरचं नको वाचू. तुमच्याकडे नसेल तर काढलं कसं काय? जाऊ आम्ही देऊ का होल्डिंगचं वाचा? होल्डिंग आणि बॅनर मध्ये फरक आहे, स्त्री आणि पुरुषामध्ये फरक आहे, तसाच आहे तो. काही करू नका तिथे. मॅडम, तुम्ही एखादी कारवाई करत असताना अभ्यास केला पाहिजे की नको? तुम्ही ओएस म्हणून तुम्हाला विचारतो, केला पाहिजे का नको तुम्ही सांगा. मी ओएस म्हणजे काय आहे माझ्याकडे? ऑफिस सुपरिटेंडेंट हो, जे आस्थापना विभाग आहे आणि इतर विभागांचं काम, ते त्यांच्या विभागावरची कारवाई केली जाते, ते सगळं उत्तर द्यायचं. तुमचा विषय नाही हो, त्यांचाच विषय आहे, पण तुम्ही बोलतच नाही ना. विषय काय त्यांचा अर्ज आलेला आहे आपल्याकडं, त्यांची त्रुटी चालूच आहे ना सध्या त्याच्या संदर्भात पूर्ण ते सगळे त्याची डिमोलिश केल्यानंतर त्रुटी डेमोलिश कशाला? तुम्ही तुम्हाला त्यांनी लावले, त्यांचं कन्व्हर्सेशन सगळं त्यांच्याकडे आहे, तुमचे फोन जात होते, सगळं कन्व्हर्सेशन त्यांनी आम्हाला ऐकून दाखवलं. बरोबर आहे? ते कन्व्हर्सेशन प्रमाणे आम्ही इथं वागायचं का? तसं नाही सर. नाही. मुळात जर तुमचा विषय जर ह्याच्या होल्डिंगचा नसेल तर तुम्ही कन्व्हर्सेशन करायची तुमची गरज काय? तुम्ही बॅनरची परवानगी म्हणताय, बरोबर आहे? बरोबर आहे की नाही? मग त्या होल्डिंग संदर्भामध्ये कट करून द्या म्हणून सांगायचं. तुमचा विषय काय येतो? तुमचा विषय काय येतो ते सांगा मला. प्रश्न त्यांचा विषय घेऊ नका. त्यांचा पगार तुम्हाला मिळत नाही, तुमचा पगार त्यांना मिळत नाही, बरोबर आहे की नाही? ज्या जॉबसाठी तुम्ही अपॉइंट आहात तेच जॉब तुम्ही करायचा आहे. मग होल्डिंग हा विषय तुम्ही काय कन्व्हर्सेशन करत होता त्याच्याबरोबर? काय होता गरज तुम्हाला? काय हो, इकडे बघा, काय गरज होती तुम्हाला त्यांना फोनवर लावून हे बोलायची? मॅडम, जाहिरात व फलक ऐकायला सांगतो. आता तुम्ही काय सांगितलं? होल्डिंग हा विषय ह्यांचा टेक्निकली त्यांचा आहे, तो कट करून नेण्याचा विषय ह्यांचा नाही आहे, बरोबर आहे की नाही? तो होल्डिंग वर बॅनर लावलेला काढा म्हणून सांगायचा अधिकार ह्याला आहे, पण जे मेकॅनिकल स्ट्रक्चर उभं केलेलं आहे त्याची त्यांचं देणं घेणं नाही आहे. मग ते कट करून द्या म्हणून सांगायचा अधिकार ह्याला कोणी दिला? तो अधिकार ह्याला कोणी दिला? जाहिरात आणि बॅनर मध्ये त्यांनी बॅनर हा पेपरचा आहे आणि ते जे स्ट्रक्चर मेकॅनिकल स्ट्रक्चर उभं केलंय त्यांच्याशी ह्यांचा संबंध आहे का? आहे तुमचा संबंध? कारवाई करताना सगळे तुम्ही त्या माणसाला तुम्ही सगळं करत आहे, कट करून देण्याचं, आम्ही काढून टाकू वगैरे वगैरे. त्या बॅनरचा विषय तुमचा ठीक आहे, ते जे मुळापासून स्ट्रक्चर कट करून दे वगैरे सांगायचं तुमचा अधिकार काय? कुठल्या नियमात केला ते सांगा. बोलला तुमचा विषय काय? तुम्ही कोण हा विषय दिलाय ना पुढचा? कोर्टाचा विषय अहो, मग कोर्टाचा विषय म्हणता, मग कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे मार्गदर्शक सूचना दाखवा. त्याची हाईट किती आहे? हो, त्याची हाईट किती आहे? माहित नाही. एकच मिनिट, त्याची हाईट किती आहे? हाईट किती आहे? माहित नाही. ज्या माणसाला टेक्निकल कळत नाही, जाहिरात फलक आकार उंची ना, हा 6 नंबरचा पॉइंट आहे, हा इंग्लिश मध्ये आहे ना, तो होर्डिंग शब्द आहे सर. जाहिरात फलक म्हणजेच होर्डिंग. लक्षात आलं? 6 नंबर खालचा संबंध आहे, 30 फुटाच्या वरचा संबंध आहे. ह्याला तुम्ही परवानगी देऊ शकता 30 फूट बाय 20 फूट पर्यंत. त्याची उंची बघितली आपण बघितली सक्षम प्राधिकाऱ्यास वेगवेगळ्या आकाराच्या जाहिरातीला अनुमती देता येईल. 10 फुटापासून 20 फूट 30 बाय 20 पर्यंतच्या फुटाला तुम्ही परवानगी देऊ शकता कोर्टाच्या गाईडलाईन नुसार. उंचीवरून रिजेक्ट केलेलं नाहीये ते बॅनर. ह्याने परवानगी कोणी दिली? ह्याने काढून टाकणार म्हणून सांगायची परवानगी कोणी दिली? त्यांना फॉलोअप दिलाय, फॉलोअप करायला दिला. ह्याचा अर्थ काढून टाकायची परवानगी बोलायला ह्याने दिलंय काय दिलं तुम्ही? तुमच्याकडे अर्ज दाखल झालेला आहे म्हणजे तो तुमच्या प्रोसेसमध्ये आहे, बरोबर आहे? मग तो काढून टाकण्याचा प्रश्न कुठे येतो? ऐकायला सांगतो मॅडम,
तो काढून टाकण्याचा प्रश्न येतो कुठे. दुसरी गोष्ट कशी आहे, आता ह्यांच्या ठिकाणचा बदल आहे. कोण आपण महाल यांच्या इथे रस्त्याच्या पीडब्ल्यूडीची परवानगी आता तुम्हाला आधी तुमच्या नगरपंचायती हद्दीमध्ये आहे, बरोबर आहे. आता एकदा तर तुम्ही सांगता तो रस्ता तुमचा आहे म्हणून सांगता तुम्ही तुमचा, बरोबर आहे. मग पीडब्ल्यूडी कशाला आली, पीडब्ल्यूडी का आली. स्पष्ट दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही नकाशा तपासला का जमिनीचा, तो रस्ता कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का, तो रस्ता कुठे आहे बघितलाय तुम्ही. रस्ता नकाशामध्ये जुना रस्ता आहे लागलेला, हस्तांतरण पण नाही होतो झाले काय नाही साधं तुम्ही नकाशा तपासा ना आधी. बाजूला रस्ता आहे अजून तो शिल्लक, तो बघितलाय का, तो रस्ता पलीकडे आहे. राजूभाई एक ऐका, विविध आकारावरून मोठ्या आकाराच्या जाहिरात फलकांना परवानगी देता येणार नाही. आपल्या याच्यात स्पष्ट आहे. कोणतीही जाहिरात फलक दर्शनीय रस्त्याच्या पातळीच्या 30 फुटापेक्षा अधिक उंचीवर उभारता येणार नाही. रस्त्यावर जाहिरात फलकाची तलीय सूट ही जमिनीपासून जाहिरात फलकापर्यंत दर्शनीय रस्त्याच्या पातळीपासून 20 फुटापेक्षा कमी नसेल इतक्या उंचीवर असेल. 10 फुटापेक्षा. जाहिरात फलक त्या भूखंडाच्या बाह्य सीमे बाहेर येता कामा नये. अशा स्थिरता प्रमाणपत्राची कालावधी 3 वर्षापर्यंत असेल. आता मला याच्यात सांगा, रस्त्यावर कुठे आला हा जो फलक लावलाय तुमच्या पाशी होर्डिंग, तो रस्त्यावर आहे काय, रस्त्यावर आहे काय, तुमच्या रस्त्यावर आहे काय. ते पुढच्या 2-3 काही 4-5 त्रुटी असतील तर त्यांनी जर दिल्या पुरतं त्यांनी नाही ना, ह्या तुमच्या तुमचा रस्ता कुठे आहे तो तुम्हाला माहिती आहे का. त्यावर रिजेक्ट नाही करत आहे आम्ही. रिजेक्ट करत नाही ना, पण रिजेक्ट करणार सांगतो. तशाच प्रमाणे बाकीच्या ज्या इलिगल गोष्टी आहेत त्या काढून टाकूया. आम्ही दाखवतो, तुम्ही काढून टाका. तुम्ही किती काढणार ते आम्हाला बघायचं आहे. काय चला. होतं की कोर्टाचे सतत ऐका, हो मॅडम, इकडे शहरात जे टॉवर उडालेत ना याचे, त्या किती टॉवरचे परमिशन आहेत तुमच्याकडे. सगळे तुमच्याकडे आहे का? दिलं तुम्ही परमिशन. लोकांना हानिकारक आहे, रेडिएशन जास्त आहे, रेडिएशनचा त्रास होतो, त्यांना तुम्ही परमिशन दिली नाही. परमिशन ना ते काढा ना जाऊन. आता नाही, रस्त्याच्या पृष्ठभागावर, आमच्या रस्त्याच्या पृष्ठभागावर आहे काय, उत्तर तुम्ही द्यायचं आहे, होय की नाही ते सांगा. काढला तुम्ही. रस्त्याच्या पृष्ठभागावर 30 फुटापेक्षा अधिक उंचीच्या जाहिरात फलक उभारले जाणार नाही. रस्त्यावर आहे काय, होय की नाही. त्यांना काय बघताय तुम्ही, उत्तर द्या. तुम्ही द्या उत्तर. आहे काय, पाणी करून नाही नाही, रस्त्यावर पृष्ठभाग शब्द काय माहिती आहे रस्त्यावर म्हणजे कुठचे दुसरी गोष्ट, यांनी राजकीय दबावाखाली हे केलेलं दुसरी आहे. गोष्ट, सार्वजनिक रस्त्यावर कोणताही जाहिरात फलक किंवा जाहिरात प्रदर्शित करता येणार नाही. आहे रस्त्यावर बोर्डवर आहे, खांबावर आहे, तुमच्या स्ट्रीटवर आहे. मग कशाला केलं. जिथे पदपद नसेल तिथे सार्वजनिक रस्त्यावर कोणताही फलक प्रक्षेपित केला जाणार नाही. ह्याच्या अटीनुसार तुम्ही का काढताय ते कुठे लिहिलेलं आहे इथं सगळं. ह्याच्यात कुठे बसतंय तुमचं, तुमच्या शरीराचा पृष्ठभाग कुठे आहे. बरोबर आहे. हे बघा, तुम्ही कारवाई करते म्हटल्यानंतर तुम्हाला नियम पाहिजे, अधिकारी आहेत ना, माहिती पाहिजे. तुम्हाला तुमचे नियमच जर तुम्ही वाचला नाही आणि कोणाच्या दबावाखाली फोनवर जर तुम्ही जर ऍक्शन घ्यायला लागलात तर आम्ही स्वतः तुमच्यावर. आणि हे सांगतो तुम्हाला, हे होल्डिंगला परत हात लावताना दोडामागची जी काही अनधिकृत पहिली बांधकाम आहे ती पहिल्यांदा काढायची, नंतर होल्डिंगला हात लावायचा. हे आम्ही तुम्हाला सांगतोय. टॉवरचा रेडिएशन निर्माण होईल असा कोणताही फलक लावल्यास तुम्हाला काढायचे. आता ह्याच्यात कुठं बसतं ते सांगा, ह्याच्यात कुठं बसतं ते सांगा. तुम्ही जे आता काढायला 7.5 मीटर आहे. कुठं माहिती आहे रस्ता किती मीटर आहे, तुम्ही बघितलं मॅडम, किती मीटर आहे. आम्ही बॅनर बघितला जाऊन बघूया. असं गेलं एक तरी मॅडम ना तुम्ही बॅनर असं दाखवा जो लोकांना त्रासदायक आहे किंवा रस्त्यावरच्या ह्याच्यामध्ये आहे. हे जे मार्गदर्शक सूचना आहेत ना ते वाचून प्रत्येक जो पॉइंट आहे तो तुम्ही अभ्यास केला पाहिजे. लक्षात घ्या,
आणि तिथं हसता का तुम्ही जरा हसत राहत तुम्हाला काय सिरियस काय दिसत नाही हसत राहत तुम्ही बघितलं का? नाही तुम्ही फोटो आम्हाला व्हिडिओ जो आहे ते पिलणकर आणि कोण शिरोडकर हे दोघंच आहेत तिथे कट करून घेताना बघायला का मग ह्याच्याकडे दाखवा ना तुम्ही. या गोष्टी दाखवा. त्यांनी फोन करून सांगितल्यामुळं ते आले. राजू माका बघून काय बघितलं ह्याच्याप्रमाणे बघितलं काढायच्या होतं का बघितलं पंचनामा केला त्याचा काढलो मग कसं काय काढलं तुम्ही? आम्ही काढत नाही. 8 इंची तो आयबीम आहे बरोबर आहे. तुम्ही टेक्निकल आहात तो किती लोक सस्टेन करू शकतो तुम्ही सांगा. तो आहे की नाही हे तुम्ही ठरवू शकता की नाही. 8 इंची त्याच्यानंतर तुम्ही आता जी अंमलबजावणी करता नगरपंचायत म्हणून तुमच्याकडे काय अधिकृत क्षेत्र आहे ते ह्याचं तुम्ही पहिल्यांदा जो होर्डिंग लावला तिथं त्याचं स्ट्रक्चर ऑडिट तुमच्याकडे दिलेलं आहे ते ओके आहे. तो ओके आहे की त्याची जी क्षमता आहे ती बरोबर आहे हा तुमच्याकडे आहे. फक्त विषय काय आहे टेक्निकल तुमच्याकडे फक्त नावात बदल आहे असा काहीतरी विषय आहे. दुसरा विषय असा आहे की तो होर्डिंग जो आहे तो त्याच्यावरती बॅनर कुणाचा आहे बॅनर कुणाचा होतो त्या ह्याच्यावरती आणि एका बाजून पीएनजी एका बाजून दीपक बाईंचा होता. ऐका होता फोटो नको आमच्याकडे असा तो फोटो ऐका हो माझा आमच्याकडे माझा एक सांगा त्याच्यावरती दीपक बाईंचा फोटो होतो. विद्यमान आमदार होता. तुम्हाला माहित नाहीत का इथले विद्यमान आमदार कोण आहेत ते तुम्हाला माहित नाहीत काय मला सांगा फक्त तुम्हाला माहित आहेत तुम्हाला माहित आहेत की नाही एवढं सांगा. ऐका माझा ऐका आणि आमदार स्थानिक आमदार कोण आहेत ते तुम्हाला माहित आहे कोण आहेत केसरकर साहेब आहेत त्यांचा बॅनर होता. ऐका माझं ऐकून घ्या पहिल्यांदा मला काय म्हणायचं आहे ते. दीपक भाईंचा तर त्या ठिकाणी जर फोटो होता बाजूला होता सर आतला नाही सगळ्यांना माहित होता आमचं म्हणणं ऐकून घ्या ऐकून घ्या. ते दीपक भाईंचे कार्यकर्ते इथे आहेत ऐका सांगून घ्या. हे सगळ्यांना राजकारण सगळ्यांना लागतं तुमच्या कार्यकर्त्यांना तुमचे जे कर्मचारी आहेत त्यांना राजकारण बऱ्यापैकी माहित असतं. त्या ठिकाणी त्या पक्षाचे दीपक भाईंचे कार्यकर्ते किंवा ज्या पक्षाचे आहेत त्याचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आहेत. त्यांना तुम्ही कोणीतरी सांगण्याची निदान फोनवरती सांगण्याची गरज होती. तुम्ही डायरेक्ट जाता जेसीबी घालता काढता म्हणजे काय माहितीये त्या दीपक भाईंना सुद्धा काही किंमत नाही. म्हणजे तुमची ही दादागिरी कुठली नगरपंचायतीची दादागिरी कर्मचाऱ्यांसाठी दीपक भाई ही दीपक भाईंच्या बॅनर काढीपर्यंत जर तुम्हाला कोणाला यानं तुम्ही सांगितलं नाही ना गणेश प्रसन्न ओळखता तुम्ही 4 दिवसात तहसीलदारांच्या समोर नाही लागला इथं वेगळे प्रकार आम्ही सांगतो तुम्हाला मला सांगा तुम्ही जेव्हा तुम्ही तो काढायला गेला ना कोणी काढलो तू काढून तुमच्या नगरपंचायत ऐका जो ज्यावेळी तुम्ही तिथे काढायला गेला कोण होते तिथं तुमच्या कर्मचारी कोण होते तुम्ही होता तहसीलदारचा असू द्या कुठलाही असू द्या आम्हाला त्याचं काय कोण होते दोघे होतात ना ऐका नियमात नाही हे त्याला समजल्यानंतर त्यांनी काढलं ना. तुमच्याकडे पंचायती घातली त्याची उंची काढली महत्वाची होती ना नाही घातली कशाला काढला मग त्याची पंचायती घातली बंधन आहेत ना त्याच्यासाठी काय विषय होता का तुमचा धमकी देण्याचा मागणी होती तुमची काय मागणी होती का तसं सांगा. मग तुम्ही खूप तुम्ही मग फोन करून धमकी द्यायचा काय विषय होता त्याला ऑर्डर कोणी दिली तुम्हाला जी ऑर्डर दिली त्याची कॉपी दाखवा आणि तिथं जाऊन तुमचं काही झालं असतं तर काय केलं असतं पत्र आहे तुम्हाला जी ऑर्डर दिली त्याची कॉपी दाखवा. आमच्या कार्यकर्त्यांकडे मारलं असतं तर आधी ऑर्डरची कॉपी दाखवा. ऑर्डरची कॉपी असेल खूप शाणे आले हा इन्फॉर्मेशन करायचं कोर्टाचा आदेश म्हणा कोर्टाचा शब्दाचा अर्थ काढला जातो कोर्टात
आणि आदेश काही मार्गदर्शक तत्व आहे, सूचना आहे ती. समजलं? आदेश नाही आहे, परत तुम्ही सांगा परवानगी देण्याचे अधिकार दिले. मार्गदर्शक तत्व आणि आदेश ह्याच्यात फरक आहे. तुम्ही तुमची ऑर्डर दाखवा ते काढण्यासाठी. मार्गदर्शक तत्व ही तुमच्यावर राहतात. उगाच आपलं काय अधिकारी आम्हाला काही कोर्टात आमका काय राहू नाही. ते स्वतःच्या खर्चाने उभे करायचे ना तिथं ते. हायकोर्टाचा निर्णय आहे की ह्या स्टेट हायवेवर स्पीड ब्रेकर असता कामा नाही, माहितीये तुम्हाला? जीवितहानी होता का म्हणजे? चला आता काढा ते नगरपंचायत हद्दीत आहेत, काढा संध्याकाळपर्यंत काढा सगळे. अनेक हायकोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत, त्या सगळ्या तुम्ही वापरल्या ना तर तुम्हाला इथं दोडामाळमध्ये अर्ध खाली होणार सगळं. आम्ही ते देतो तुम्हाला आणि तुम्ही ती कारवाई करायची काढायची आता. आता आम्ही पहिल्यांदा कारवाई करायची. राजूभाई, आम्ही जेवढे टॉवर आहोत उंचीपेक्षा जास्त आहोत. टॉवर उंचीपेक्षा जीवित आणि 100% होऊ शकतं. टॉवर जर पडलो तर जीवित हानी होऊ शकते मॅडम. मग त्यांना तुमचं स्ट्रक्चर होते त्या ज्या बिल्डिंग वरती उभे आहेत ना, बिल्डिंग वरती उभे आहेत त्यांचं स्ट्रक्चर म्हणजे ते उभं केलं मला वाटतं 30-40 वर्षापूर्वीच आहे. त्याची आज कॅपॅसिटी आहे का तपासूया ना जाऊन. बघूया किती आणि आणि किती जणांची परमिशन आहे ते आम्हाला दाखवा. रस्त्याच्या जवळपास जे गाड्या आहेत का ते सगळ्यांना पहिल्यांदा अतिक्रमण करा. आम्ही आधी पहिल्यांदा हे दाखवूया, टॉवरच दाखवूया. असं कसं आम्ही टॉवर दाखवतो, आमच्या त्यांच्याने परमिशन दाखवतो. कमर्शियल आहे परमिशन असणार मॅडम, जुना जरी तुमच्याकडे जुनं जरी परमिशन त्यांच्याकडे असलं, जेव्हा तुम्हाला कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जेव्हा अधिसूचना जारी झाली त्याच्यानंतर तुम्ही त्यांना पत्र काढून परत त्यांना सांगायला पाहिजे तुमचं ऑडिट द्या म्हणून. अरे द्यायला पाहिजे ना. हे तो करतो कविता धरून वेगळं लक्षात ठेव. त्यांच्याकडनं करून घेणार. बाकीचे आहोत ना ते काढायचे गाड्यांचं आम्ही जो व्यापारी आहोत. गाड्यांचं नाही विषय टॉवर अधिकृत अनधिकृत होऊ जर शब्द वापरला अनधिकृत आणि अधिकृत ना विषय. आम्ही सांगणार नाही ना. तरी किंमत देऊ नाही ना. खंडणी घेऊन गाड्या चालू केल्या काय करतो रे तू? अधिकृत ठरवतो अनधिकृत ना, मग तसे नाही. असं कसं तुम्ही म्हणता? आणि ह्यांका भागते जातात ना, तसे नाही असत का? उभे राहायचे नाते. तसे नाही असत का? तुम्ही लिहा गाडी काढून गाडीवाले सांगतील आम्ही असे घेऊन इथे गाडी चालवली जातात, तुम्ही लिहा ना. परवानगी कोण ठेवले ना त्यांना गाडी कोण डॉक्युमेंट का त्यांचा कपाट भरातो ना आमची. साहेब मोबाईल टॉवर किती आहे शहरात? यांचा स्ट्रक्चरल वाढेल मोबाईल टॉवर किती आहे? आमच्या सगळ्यांची परमिशन दाखवा. आता आम्ही परमिशन दाखवलं आता आमच्या सगळ्या फाईल असतं नी मग तुमचं गावठी आहे हिशोब. तुमचं रजिस्ट्रेशन काय? तुमच्याकडे काय काय कामं येतात? बांधकाम आणि सगळे परमिशन. आणि तुमच्याकडे आता ह्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे तुमच्या नगर पंचायत हद्दीमध्ये किती टॉवर आहेत ह्याची तुमच्याकडे संख्या नाही. किती जणांची परमिशन तुमच्या नगरपालिकेत अनधिकृत बांधकामांची संख्या माहित नाही, फक्त 2 होर्डिंगांची संख्या माहिती झाली. बाकी तुम्हाला काय कळलं नाही. तेवढा तुम्हाला दिसला, बाकी काय दिसलं नाही. ती पण आमदारांची स्वतः फोन पण लावला जीवन आणि स्ट्रक्चर ऑडिट हवा की धोकादायक असा ओके होता. ओके काढा तुम्ही. कोणीतरी धोकादायक लोकांची जबाबदारी आहे म्हणा. आमच्या जमिनीत आम्ही बरेच स्ट्रक्चर करून घेतलं ना तयार, कोणाचे पडांग द्यायला नुकसान जाऊन द्यायला म्हणा. आम्ही का बेफिकरपणे उभे करू ना आता. ह्याच्या दगड पडा होता का तुम्ही ह्यांच्याकडे जातीत असतात का? हो पडणार होतं तुमच्यावर. त्यांच्याकडे जात येत नसलं तर पडणार नव्हतं. असं कसं रस्त्यावरचं तुम्हाला काय दिसत नाही आणि ते इकडचं ते 20-25 फूट आतमध्ये असणार कसं काय तुम्हाला दिसलं? रस्त्यावरचं तुम्हाला काय दिसत नाही आणि 20 फूट आतमध्ये असणाऱ्या गोष्टी कशा काय दिसल्या? काय साक्षात्कार झाला? कुठे गुरु बिरु तुमच्याकडे काय किंवा सुदेव मंत्री खुर्चीवरती बसल्यानंतर सगळी दखल येते समजून आला. आणि ते ऑर्डर फॉलो करतात फक्त बाकी काय. ऑर्डर काय परिस्थिती ऑर्डर फॉलो ते बघ ना, ऑर्डर बघ ना, आणून गेले टॉवरची परमिशन. किती वर्ष आली एका अजून तर उघडून त्याने बघू नाही, मार्गदर्शक सूचना सुद्धा आहे.
वाचूकच नाही तर कळताला काय ते का मार्गदर्शक सूचना आम्ही टॉवरकडे जाऊन दाखवूया, ह्या टॉवरची परमिशन दाखवा, याचा स्ट्रक्चर ऑडिट दाखवा, सगळं दाखवा आमचं. आम्ही तुमका आता नेऊच्या किती करतात ते किती काय म्हणतात आदरणीय काम यांचं असं तर बघू आदर्श काम. फक्त त्या 2 बॅनर पुरता त्यांचं आदर्श काम असं काय कळावं या. ऑर्डर तयार केलं का? हे वाचा आणि त्याचं उत्तर आपल्याला सांगा नाही त्याच्या नाही वाचू दे त्याच्यात वाचू द्यायचा. अनधिकृत होर्डिंग शोध घेणे व वर्गीकरण करणे कारवाई करणे. 1. जीवितात धोकादायक होर्डिंग आहे काय मग. नंबर 1 जाणून बुजून काढले नाही. रहदारीच अडथळा होर्डिंग. नंबर 2 सांगायचे उत्तर हा तुम्ही. विना परवाना राजकीय खासगी होर्डिंग त्याची काही तुम्हाला रितसर दिलेले आहे. कमी आकाराचे कमी कालावधी परवानगी घेऊन जास्त मोठ्या आकाराचे व जास्त कालावधीसाठी लावलेले होर्डिंग. प्रत्यक्ष कारवाई करणे, सुरुवात दंड आकारणी, पोलीस केस, होर्डिंग काढणे, सदरील कार्यवाही करताना जिओ टॅग फोटो व्हिडिओ काढणे, सदरील केलेल्या कारवाईचं अहवाल प्रतिज्ञापत्र जिल्हाधिकाऱ्यांना सादर करा. ह्याच्यातल्या कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही काय काय केलं ते सांगा ना. जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही जो अहवाल सादर करणार ना त्या होर्डिंगचा पंच यादी घातलेला असणार, पंचनामा केला असणार. याची एवढी उंची होती, हा एवढा रस्त्यापासून एवढा होता, ह्याच्या खाली एवढी लोक काय काय केलं ते दाखवा. पंच तुम्ही काल घातलेले पंच यादी दाखवा आम्हाला. त्याच्यामध्ये साहेब पंचनामा काय केला दाखवा. हे तुम्ही काढलं त्याचं दाखवा. त्याचा पंचनामा तो किती उंचीचा होता, किती याचा काय होतं ते आम्हाला फक्त दाखवा. तिथं पंचनामा करायला पाहिजे होता ना तुम्ही काढायच्या अगोदर. आमचा तो 10 फुटाचाच होता, आमचा 10 फुटाचा होता, तुम्ही 30 फूट दाखवला. दाखवणार दाखवू शकत नाही. आम्ही म्हणतो ना आमचा 30 फूट मापातच होतो ना तो. मापात होतो ना. याच्याकडे काय परवाना, याच्याकडे असं होय होतो ना. या याचा पंचनामा होईल. 24 आता 25 चालू होता. अरे पण पंचनामा होईल येतो नको. जागेवरती पंचनामा करू नको. इतक्या उंचीचा आजवणार नाही ना. पंचायती पंचायती दाखवा. तहसीलदारच्या समोर काढलेलाच होतो. आमचं 10 फुटाचाच होतो. पंचायती केला तुम्ही. काढण्याचा अधिकार कोण दिला तुम्हाला. कोणी हे केलं. त्याच्यामध्ये तुमची पोलीस केस होती का. कोणी तक्रार होती. वाहतुकीसोबत अडथळा होत आहे या होर्डिंगचा अशी काही तक्रार होती. काढण्यासाठी तुम्ही पंचायतीशिवाय काढणार कसा मला सांगा. अधिकाऱ्यांनी जी सूचना दिल्या कुठं वाजता ते कोर्टाला उद्या तुम्हाला हे जबाब द्यावे लागणार साहेब. तुम्हाला काम करण्याचे आदेश कसे दिलेले आहेत. आम्ही परमिशन मागितली, तुम्ही आमची प्रॉपर्टी काढली, आमची लाखो रुपयाचे नुकसान झालं, ते कोण देणार आता. परमिशन तुमच्याकडे. आम्ही कोर्टामध्ये केस दाखवल ह्या पद्धतीने तुम्ही चुकीचं काम केलंय म्हणून. आहे तयारी तुमची. कोर्टात नको पंचायती दाखवायची. नाही तर घेऊ आहे ना पंचनामाची कोर्टात केस आहे. माहिती दिली काय. हो हे आणलं टॉवर तुम्ही आणलं. टॉवरची परमिशन दाखवा. मागितली परमिशन दाखवा. टॉवरची मोबाईल टॉवरची परमिशन दाखवा ना. आम्हाला दिलीच नाही त्यांनी म्हणजे क्रांतिकल झाले ना. हे म्हणतात देऊ नाही म्हणतात ते. देऊ नाही दिवस नाही ना. आमचा कशाला काढला टॉवर तुम्ही होल्डिंग. टॉवर काढा ना अगोदर. टॉवर काढायचं पहिल्यांदा आमचा होल्डिंग कशाला काढला. टॉवर पेक्षा मोठे होते. तुम्ही टॉवर आमचा होल्डिंग कशाला काढला. तुम्ही टॉवर पहिल्यांदा काढाय. टॉवर त्याच्याविषयी उंच आहेत ना, त्याच्याविषयी जीवित होऊ शकते आणि घरावरती आहेत लोकांच्या. हो पण ते मॅडम तुम्ही आता सांगा ग्रामपंचायत प्रॉपर्टी तुम्ही उत्तर उलटी सुटी देऊ नका. ऐका ऐका ऐका. मी सांगतो तुम्हाला ऐका. आम्ही मॅडम मला एक सांगा. एक मिनिट
नक्की सांगतात ग्रामपंचायतच्या कालावधीची परवानगी असेल नसेल काय असेल ते असेल. मग तुम्ही मी काय म्हणतो, जर तुमच्याकडे जेव्हा हा अधिनियम आला त्यावेळी ह्या प्रकारचे जीवितहानी होणारे टॉवर किती आहे त्याचा शोध तुम्ही घ्यायला नको. ते चुकीचा मला सांगा, तो होल्डिंग लोक मेले ना त्याच्याकडे कुठच्याच परवानगी नव्हत्या, ते कुठच्या तरी ग्रामपंचायतीने दिल्या होत्या किंवा नगरपंचायतीने दिल्या होत्या, नगराध्यक्षांनी दिल्या होत्या. म्हणून हे नियम काढले त्यावेळी तुम्ही शोध करायला नको चोर कोण कोण आहेत ते. हे त्यासाठी तुम्हाला आदेश काढले नाही. हे आदेश कशाला काढले तुम्हाला, हे शोधण्यासाठी काढले. सर टॉवरवरून करणारे कारवाई मोजमाप आता आम्ही प्रश्न उघडला तेव्हा तुम्ही सांगताय आमचा स्ट्रक्चर ऑडिट होते त्यांचा स्ट्रक्चर ऑडिट सुद्धा नाही. आजपासून सुरू करा, आम्ही ते वर्ष होत झालो. आता तितके ते काढून येऊ नये. आम्ही 2 दिवस तरी राहूया जोपर्यंत काढून आणतो तोपर्यंत आम्ही हलवू एक तरी टावर काढा. एवढंच काम केलंय. कुठे काढलेली, कुठे दाखवा, कुठे दाखवा. त्यांना नोटीस काढली, टॉवरवाल्यांना नोटीस काढली तुम्ही. आम्हाला 3 नोटीस नोटीस दाखवा. काढल्या. 3 नोटीस आम्हाला काढल्या, त्यांना कितक्या नोटीस काढल्या, का काढल्या नाही? हा कोर्टाचा आदेश फक्त दीपक भाईंच्या 2 होर्डिंगलाच लागू आहे का? असा आहे त्याचा अर्थ. तुम्ही उत्तर द्या, सक्षम अधिकारी. हो, ते टॉवरचा रेडिएशन मुळे त्रास होते लोकांना. दीपक भाईंच्या विरोधात आहात का? तुम्ही झाली होती ना. तुम्ही त्यांच्या विरोधात विरोध जरा व्यवस्थित राहा ना. तिचं इथं तीच तुमचा व्हिडिओ आता दाखवू का? एक तर तुम्हाला तुमचा जॉब काय आहे तो माहिती नाही. आधी पंचनामे उद्योग सांगा त्यांना, बाकीच्या गोष्टी नको. पंचनामे यावं आमचं किती मजा होतो काढल्या तो सांगा. काढताना बोर्ड लावताना आनंदाच्या उफाळ्या येत होता काय का तुम्हाला, की आम्ही असं करून दाखवतो. आम्ही दीपक भाई काढू नाचत होतात तुम्ही जे. त्याच्यावर कोणाचा दबाव आहे त्याचं नाव सांगा. नाचत दबाव आहे. नाही, सांगा आम्हाला. हो ना, अक्षरशः. सांगा आम्हाला. नाचत होते. 8,000 खर्च झालो काढू 8,000 अरे, आणि त्यांच्या- बऱ्या कामात करूचे ना ते कोणी निधी ना सांगितलं तर म्हणतात. त्यांनी सांगू नये. बरं काय जर टँकर जर आहे पाणी येतो आणि निधी ना म्हणतात या काढून जेसीबी 8,000 खर्च केलो. आम्हाला हे द्या परमिशन आहेत ते द्या. आणि तुम्ही पंचनामा तो काढता असताना पंचनामा केला दाखवा. जेसीबी वगैरे जो मागवला होता काय प्रोसेस केली ती दाखवा जरा. काय बिल घातले ना आणि तुमचाच विषय नव्हता तर तुम्ही तिथं गेलात का? तुम्ही तिथं जायची गरजच नव्हती ना तुम्हाला. नाही तर टेक्निकली यांचा विषय होता, मग याने गेलं पाहिजे. तुम्ही काय केलं? फोटो आणला, बाकी काय मग कोणी पंचनामे काय कट करून द्या म्हणून सांगताय तुम्ही. अहो तो काढूक चांगल्याने कोणी काढतो म्हणा नाही काय यांच्यानी त्यांना पत्र काढलं त्याच्यामुळे काढलं ना. पत्र नाही हो, अनेक वेळा फोन यांच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे त्यांचा. मला गल्लो नगरपंचायतीला सांगितलं आता जो तो कोणाचा घर जो सर्वांची आणा ती कुठली काढला त्याचं काय केलं? process आणा ना तुमची. कशा पद्धतीने तुम्ही काढलाय ना तो? आयुक्त सुद्धा तहसीलदार कार्यालयाच्या समोरचा होर्डिंग तुम्ही जी काही प्रोसेस वापरली ती आम्हाला दाखवा. टॉवर तर काढूया, टॉवरचं काढूया ना. का नोटीस काढली नाही?